वेलकम टू रश्मीच रसोई। आज मी तुम्हाला वाटण न वापरता बोटीवर किंवा शेतात बनवलं जाणारं मसाल्यातलं मांदेल्याचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी शेअर करणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। अगदी साध्या पद्धतीने सोन मांदेल्यांचं किंवा मांदेल्याचं कालवण बनवण्यासाठी एक वाटा आपण ह्या ताज्या मांदेल्यांचा आणलाय। नंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्यात। 4 हिरव्या मिरच्या देखील मधना चिरून घेतल्यात। 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत। नंतर गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतली आहे। चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा हळद, 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे आणि थोडीशी 2 ते 4 कोकमाची टापं आपण यूज करणार आहोत। सर्वात आधी मांदेली ओळखायची कशी काही ताजी आहे ते मी सांगते। हे बघा, अगदी ही खवला भरलेली म्हणजे नखांनी अशी काढू ना, ही खवला भरलेली आणि अगदी शाईन वाली असतात। आणि हे जर डोकं आपण उघडून बघितलं, हे बघा अशी ह्याची लाल गावडी दिसायला हवी, म्हणजे ही मांदेली एकदम ताजी आहेत। मांदेली तर सर्वांनाच साफ करता येतात, तरी पण जे नवीन आहेत, आत्ताच लग्न झालेल्या यंग मुली आहेत, त्यांना मी दाखवते ही मांदेली कशी साफ करायची। दोन्ही साइडनी ही खवलं काढून घ्यायची आहे। नंतर काती किंवा सुरीनी अशी आहे ना क्रॉस, हे बघा असं क्रॉस कट करून घ्यायचं आहे, म्हणजे पोटातली घाण आणि तो साइडचा काटा देखील हे बघा अगदी इझिली निघते, थोडी घाण राहत नाही काहीच। ही शेपूट आपल्याला हवी असेल तर आपण कट करायची आहे। आता ही कालवणासाठी आहेत म्हणून मी हे साइडचे फिन्स काढून घेते आणि ही शेपूट पण अगदी थोडीशीच कट करून घेते। अशाच पद्धतीने सर्व मांदेली आपण साफ करून घेणार आहोत। सर्व मांदेली व्यवस्थित आपण साफ करून हे बघा स्वच्छ धुवून घेतली आहेत। आता ह्याच्या कालवणाची तयारी करूया। हे एक पातेलं घेतले। हे कालवण आपण वाटण न यूज करता बनवणार आहोत, त्यासाठी हे पातेलं घेतले आणि हा जो सोललेला लसूण घेतलाय तो ह्याच्यात ॲड करूया। हा लसूण छान ह्या खलबत्त्याच्या दांडीने आपल्याला चेचून घ्यायचा आहे। हा लसूण आपण व्यवस्थित चेचून घेतलाय। आता या हिरव्या मिरच्या ह्यात घालणार आहोत। नंतर ही घरचा आगरी कोळी मसाला आहे, हा यूज करणार आहोत। हा नसेल तर तुम्ही फक्त लाल काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा आणि पाव चमचा लाल ही मिरची पावडर यूज केली तरी चालेल, म्हणजे जी तिखट मिरची पावडर असते ना ती। आता हळद ॲड केली आहे। ही कोकमाची टापं आहेत 4, ती ॲड करते। चवीप्रमाणे मीठ ॲड करूया। आता ह्याच्यामध्ये ही स्वच्छ धुतलेली जी मांदेली आहेत ती आपण घेणार आहोत। मांदेली घेतली की ह्याच्यात आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल काढून घेतलं का व्यवस्थित ही मच्छी आपल्याला मॅरिनेट करून घ्यायची आहे। जसं आपण फिश फ्राय करतो ना, सेम त्याच पद्धतीने हे असं कालवून घ्यायचे। आता ह्या स्टेजला आपण ह्यात थोडंच पाणी घालणार आहोत। अर्धा ग्लास एवढं पाणी आपण ॲड करायचं आहे, कारण का हे जे कालवण असतं मांदेल्याचं खूप पातळ नसते आणि हाताने त्याला छानसं असं एकत्र करून घ्यायचे। तयार केलेलं हे कालवणासाठी ग्रेव्ही आपण ही आता गॅसवर ठेवणार आहोत। गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑन करते आणि हे जे मांदेल्यांचं कालवण आपण मिक्स करून घेतलेलं ते गॅसवर ठेवूया। झाकण ठेवते हाय फ्लेमवरच। याला एक उकळी काढून घेऊया सुरुवातीला। 1-2 मिनिटं झालेत आपण ह्या कालवणावर झाकण ठेवलेलं आणि गॅसची फ्लेम हाय केलेली। हे बघा कालवणाला छानशी उकळी आली आहे। आता हे कालवण पळीनी न हलवता असंच थोडंसं आपल्याला
पातेलं हलवून घ्यायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल। आता पुन्हा झाकण देऊन एक 7 ते 8 मिनिटासाठी लो फ्लेमवर हे कालवण व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे। 7 ते 8 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा, झाकण काढल्याबरोबरच तुम्हाला कळेल किती सुंदर असं आपलं हे मांदेल्याचं कालवण रेडी झालंय। तुम्ही बघू शकता, हे बघा मांदेला कसं छानसं शिजलं पण गेलंय। आता मी गॅसची फ्लेम हाय केली आहे। हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्यात। हे बघा, कालवणाला पण छानशी उकळी आली आहे। ह्या स्टेजला गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि हे रेडी झालेलं मांदेल्याचं कालवण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असं चमचमीत बिना वाटण्याचं आपलं हे मांदेल्याचं कालवण रेडी झालंय। आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघितलंच असेल, वाटण न यूज करता देखील किती सुंदर असं आपलं हे कालवण तयार झालंय। तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे बिना वाटणाचं मांदेल्याच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने हे कालवण एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या मांदेल्याच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।